गुड मॉर्निंग स्टुडंट्स. आपण कालच्या पिरियडमध्ये आपण काय बघितलं? आपण ॲडिशन अँड सबस्ट्रॅक्शन ऑफ ए फ्रॅक्शन विथ सेम डिनॉमिनेटर बघितलं. म्हणजे ज्या फ्रॅक्शनचा डिनॉमिनेटर सेम असेल त्यांची ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शन कशी करायची हे आपण काल बघितलं. 2 पिरियड घेतले आपण त्याचे. आज आपण ॲडिशन अँड सबस्ट्रॅक्शन ऑफ ए फ्रॅक्शन विथ डिफरंट डिनॉमिनेटर्स बघणार आहे. म्हणजेच डिनॉमिनेटर वेगवेगळे असताना आपल्याला फ्रॅक्शनची ॲडिशन सबस्ट्रॅक्शन कशी करायची. सेम डिनॉमिनेटर असताना आपण काय केलं होतं? सेम डिनॉमिनेटर असताना आपण जो डिनॉमिनेटर आहे तो जसच्या तसाच लिहिला होता आणि न्यूमरेटरची ॲडिशन किंवा सबस्ट्रॅक्शन केली होती, तिथे जसे साईन आहे त्याप्रमाणे. पण डिफरंट डिनॉमिनेटर जर असेल, फॉर एक्झाम्पल समजा इथे असं एक्झाम्पल असेल 3/4 प्लस 5/2, हे डिफरंट डिनॉमिनेटर्स आहे. मग अशा वेळेला आपल्याला याचा एलसीएम काढावा लागतो. एलसीएम काढताना मग तो कसा काढायचा हे पहिले बघू आपण. म्हणून फ्रॅक्शनचा डिनॉमिनेटर जर डिफरंट असेल तर त्याची ॲडिशन किंवा सबस्ट्रॅक्शन करताना आपल्याला डिनॉमिनेटरचा एलसीएम काढावा लागतो. आणि म्हणून आपण आज फक्त एलसीएम शिकणार आहे. आता एलसीएम काढण्याच्या पद्धती तुम्ही मला असं वाटते 4th, 5th, 6th, 7th, 8th पर्यंत शिकलेले आहे. 9th आणि 10thला फक्त एलसीएम नाही, ते सगळं याच्या आधी तुम्ही शिकलेलं आहे. पण तो वेगवेगळ्या पद्धतीने शिकलेला आहे. आज मी तुम्हाला ओरली एलसीएम कसा काढायचा ते शिकवणार आहे. म्हणजे तोंडी पटकन कसा काढायचा बघू. आता आपण समजा तुम्हाला 2 आणि 4 हे नंबर्स दिले असतील, याचा एलसीएम कसा काढायचा? फॅक्टरायझेशन मेथडनी तुम्हाला येतो. ज्या जनरल मेथड्स आहेत त्या तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ओरली कसा काढायचा तो पाहायचो. या 2 संख्यांमध्ये काय पाहायचं? पहिल्यांदा ही मोठी आहे आणि ही लहान आहे. या मोठ्या संख्येला लहान संख्येनी भाग जातो का पाहायचं. म्हणजे आपण या लहान संख्येनी या मोठ्या संख्येला कंप्लीट डिव्हाइड करू शकतो का? कंप्लीट डिव्हाइड करणे म्हणजे रिमाइंडर 0 असणे. मराठीमध्ये आपण म्हणतो या 2 नी 4ला पूर्ण भाग जातो का? पूर्ण भाग जाणे म्हणजे डिनॉमिनेटर 0 येणे. कंप्लीट डिव्हाइड करू शकतो का? जर यानी याला पूर्ण भाग जात असेल तर जो लार्जर नंबर आहे म्हणजे मोठी संख्या आहे तो नेहमी एलसीएम असतो. म्हणजे याचा एलसीएम 4. काय म्हटलं पुन्हा लक्षात घ्या. 2 नी आपण 4ला डिव्हाइड करू शकतो, रिमाइंडर 0 येतो. जर असं असेल तर जी लार्जर नंबर आहे तो एलसीएम लिहायचा. दुसरा बघू 2, 4, 8. आता इथे लार्जर नंबर कोणता आहे? इथे 8 लार्जर नंबर आहे. 2 नी आपण याला कंप्लीट डिव्हाइड करू शकतो, रिमाइंडर 0 येतो. 4 नी आपण 8ला कंप्लीट डिव्हाइड करू शकतो, रिमाइंडर 0 येतो. आणि म्हणून याचा लार्जर नंबर जो आहे म्हणजे हा 8 हा त्याचा एलसीएम आहे. आता असं समजू आपण 2 आणि 5. लार्जर नंबर 5 आहे. 2 नी आपण डिव्हाइड याला करू शकतो, पण डिव्हाइड केल्यानंतर रिमाइंडर 0 नाही येत, रिमाइंडर 1 येतो. मग अशा वेळेला हा एलसीएम नाही. मग काय करायचं अशा वेळेला? अशा वेळेला आपल्याला हा जो लार्जर नंबर आहे याचा टेबल म्हणायचा. 5 1 जा 5, तो इथेच याला जात नाही. मग 5 2 जा 10, 10ला आपण 2 नी डिव्हाइड करू शकतो आणि म्हणून याचा एलसीएम 10 आला. दुसरा घेऊ पुन्हा 2, त्याच्यानंतर 3 आणि 6. लार्जर नंबर कोणता? 6. 6ला 2 नी डिव्हाइड करू शकतो, रिमाइंडर 0 येतो. 3 नी डिव्हाइड करू शकतो, रिमाइंडर 0 येतो. पण लार्जर नंबर इज द एलसीएम. त्यानंतर 5 12. लार्जर नंबर 12 आहे. 5 नी आपण 12ला डिव्हाइड करू शकतो, पण रिमाइंडर 0 नाही येत. मग आपल्या कामाचं नाही, मग नाही एलसीएम. हा एलसीएम केव्हा असतो? या स्मॉलर नंबरनी लार्जर नंबरला डिव्हाइड केल्यानंतर रिमाइंडर 0 येत असेल तर तो एलसीएम लिहायचा. फॉर एक्झाम्पल इथे 4 एलसीएम, 8 एलसीएम. आता याच्यामध्ये मग जर डिव्हाइड होऊ शकत नाही तर या 12चा टेबल म्हणायचा. 12 1 जा 12, 12 2 जा किती आले? 24. 24ला डिव्हाइड केलं तर रिमाइंडर 0 येत नाही. मग 3 जा 36, 36ला डिव्हाइड केलं 5 नी तरी रिमाइंडर 0 येत नाही. 4 जा 48, 48ला 5 नी डिव्हाइड केलं तरी रिमाइंडर 0 येत नाही. 5 जा 60, 60ला जर आपण 5 नी डिव्हाइड केलं तर रिमाइंडर 0 येतो.
बरोबर आहे. आणि म्हणून याचा LCM झाला 60. त्यानंतर 3, 5 आणि 15. आता तुम्ही करा विचार आणि मला सांगा काय करायचं आहे आपल्याला. लार्जर नंबर शोधायचा. या लार्जर नंबरला 3ने डिवाइड केल्यानंतर रिमाइंडर 0 येतो का. येतो, कारण 3 5 जा 15. 5ने डिवाइड केलं याला तर येतो का. 5 3 जा 15. म्हणजे दोन्ही यांनी जर याला डिवाइड केलं तर रिमाइंडर 0 येतो. आणि म्हणून हा लार्जर नंबर त्याचा LCM असतो. म्हणजे 50 इज द LCM ऑफ दिस 3 नंबर. त्यानंतर 3, 6 आणि 15. आता पहा 3, 6 आणि 15. या 3मध्ये 3ने आपण 15ला डिवाइड केलं तर रिमाइंडर 0 येतो. पण 6ने डिवाइड केलं तर रिमाइंडर 0 येत नाही. मग तसा नाही चालत, मग नाही LCM आहे. दोन्ही यांनी डिवाइड केल्यानंतर जर रिमाइंडर 0 येत असेल तरच LCM आहे. म्हणून मग आपण काय करतो इथे, या 3ने डिवाइड केल्यानंतर होत नाही, आपला होतो, पूर्ण रिमाइंडर 0 येतो. 6ने डिवाइड केल्यानंतर रिमाइंडर 0 येत नाही, म्हणून याचे डबल करायची. म्हणजे 15 × 2 30. आता 30ला जर आपण डिवाइड केलं 3ने तर रिमाइंडर 0 येतो. 6ने 30ला डिवाइड केलं तरी पण रिमाइंडर 0 येतो, म्हणून LCM झाला 30. त्यानंतर 2, 4, 5. आता 2ने डिवाइड केलं आपण 5ला, रिमाइंडर 0 येत. 4ने डिवाइड केलं तरी रिमाइंडर 0 येत नाही. मग 5ने 5ची ट्वाईस करायची, म्हणजे 5 × 2. मग 5 × 2 10 आले. 10ला याने डिवाइड केलं तर रिमाइंडर 0 येतो, पण 4ने रिमाइंडर 0 येत नाही. मग याची थ्राईस करायची, 15 झाली. 15ला दोन्ही याने डिवाइड केलं तर रिमाइंडर 0 येत नाही. मग याची 5 × 4 20. 20ला 2ने डिवाइड केलं तर रिमाइंडर 0 येतो. 4ने डिवाइड केलं तर रिमाइंडर 0 होतो. आणि 5ने केल्यानंतर तर येणारच, म्हणून हा झाला 20 LCM. या तिन्ही संख्येने डिवाइड केल्या गेल्या पाहिजे. याची जर आपण मल्टिपल करत आहोत, त्याच्या टेबलमधलंच लिहित आहे तर यांनी तर डिवाइड होईलच, पण या दोघांनी गेल्या पाहिजे, हे लक्षात ठेवायचं. समजा आता इथे 5, 10 आणि 15. 5ने 15ला डिवाइड केलं तर रिमाइंडर 0 येतो. 10ने डिवाइड केलं तर रिमाइंडर 0 येत नाही, म्हणून याची 15 × 2 करा 30. 30ला जर आपण डिवाइड केलं 5ने तरी रिमाइंडर 0 येतो. 10ने डिवाइड केलं तरी रिमाइंडर 0 येतो, म्हणून 30 हा त्याचा LCM झाला. त्याच्यानंतर 6, 5 आणि 10. आता पहा इथे पुन्हा 10ला आपण 5ने डिवाइड केलं तर रिमाइंडर 0 येतो, पण 6ने डिवाइड केलं तर रिमाइंडर 0 येत नाही. मग 10 2 जा 20. 20ला याने डिवाइड केलं तर रिमाइंडर 0 येत नाही. मग 10 3 जा किती आले 30. आता बघा 30 जर लिहिले आपण तर 6ने याला डिवाइड केलं तर रिमाइंडर 0 येतो. 5ने डिवाइड केलं तरी रिमाइंडर 0 येतो. 10ने डिवाइड केलं तर येतोच, म्हणून त्याचा LCM झाला 30. आता इथे जे मी तुम्हाला सांगतो आहे या प्रत्येकाचा तुम्ही स्वतः विचार करायचा आहे. आता मी जे नंबर सांगतो 1, 2 आणि 3. मग आता LCM सांगा मला याचा. 1 2 3. 3ला 1ने डिवाइड होतो, 2ने डिवाइड केलं तर रिमाइंडर 0 येत नाही. मग 3 × 2 6. याचा LCM 6 आहे का पहा, आहे. त्यानंतर 2, 5, त्यानंतर 10. आता 2, 5, 10. पुन्हा पहा 2ने डिवाइड केला तर रिमाइंडर 0 येतो 10ला. 5ने 10ला डिवाइड केला जाते, रिमाइंडर 0 येतो, म्हणून याचा LCM आहे 10. त्यानंतर 9, 3 आणि 15. 15ला 3ने डिवाइड केलं तर रिमाइंडर 0 येतो. 9ने डिवाइड केलं तर रिमाइंडर 0 येत नाही, आणि म्हणून याची ट्वाईस करायची 30. 30ला यानी डिवाइड केलं 9ने तर रिमाइंडर 0 येत नाही. 3ने डिवाइड केलं तर येतो. मग याची 45 आपलं 15 × 3 45. 45 जर आपण लिहिले तर 45ला 3ने डिवाइड केलं तरी पण रिमाइंडर 0 येतो. 9ने डिवाइड केलं तरी रिमाइंडर 0 येतो, म्हणून या तिन्ही याचा LCM आहे 45. म्हणजे आज आपल्याला फक्त LCM कसा काढायचा तेच शिकायचं आहे, आणि उद्याच्या पिरियडमध्ये मग आपण फ्रॅक्शनची ॲडिशन सबट्रॅक्शन शिकणार आहे. त्यानंतर 9, 10 आणि 3.
आता बघा, ते 9, 10, मी इथे 8 लिहितो, 8, 10 आणि 12. आता याच्यामध्ये या दोन्ही यांनी याला डिव्हाइड केलं जात नाही, मग 12 2 जा 24, 24ला यांनी डिव्हाइड केलं जाते पण यांनी नाही, मग 12 3 जा 36, 36ला दोन्ही यांनी डिव्हाइड केलं जात नाही, 12 4 जा 48, 48ला यांनी डिव्हाइड केलं जाते पण यांनी नाही, 12 5 जा 60, 60ला यांनी डिव्हाइड केलं जाते पण यांनी नाही, मग 12 6 जा, असं करत करत 24 आता बघा कशाने जाते. या सगळ्या याला आपल्याला भाग गेला पाहिजे, मग जोपर्यंत भाग जाणार नाही तोपर्यंत आपल्याला पुढे जायचं आहे. हे 120 पण आता याला यानी जातो 8नी, 8नी जातो पण बाकीच्याने जात नाही म्हणून नाही, याला दोन्हीने जात नाही, याला 8नी जातो पण 10नी जात नाही म्हणून नाही, याला 10नी जातो पण 8नी जात नाही म्हणून नाही, याला 8नी जातो पण 10नी जात नाही, याला जात नाही, याला पण जात नाही, यालाही जात नाही. आता 120ला पाहू आपण. 120ला 8ने डिव्हाइड करा, 15 × 8 120 येतात आणि 10ने डिव्हाइड केलं तर 12 येतात, म्हणून या सगळ्याचा LCM किती झाला 120. लक्षात येऊन राहिलं आहे तुमच्या. असेच काही एक्झाम्पल मी आता तुम्हाला देणार आहे आणि ते एक्झाम्पल मग आता तुम्ही घरी करून पाहिजे. पहा आता इथे मी हे होमवर्क देतो, याच्या खालचे 2 5 8, त्यानंतर 5 4 20, 3 6 12, 1 5 10, 6 4, त्यानंतर 3 10 5 20. हे एवढे एक्झाम्पल तुम्ही करायचे, करून आणायचे आहे. उद्याच्या पिरियडमध्ये आपण काय करणार, हे एक्झाम्पल आणि पुढचा पार्ट तुम्हाला देणार अजून. हे झाले 20 पर्यंत, पुढचे अजून लागेल तर एक्झाम्पल होमवर्क म्हणून देऊन देतो मी. पहा आता 20 झाले, इथे मी 21 9 18 36 याचा LCM काढायचा आहे. 22 5 4 10 23 3 7 21 24 6 8 4 आणि 25 12 4 आणि 3 किंवा 2. हे एवढे एक्झाम्पल तुम्हाला होमवर्क म्हणून दिलेले आहे मी इथून 15 पासून तर 25 पर्यंत. हे तुम्ही स्वतःच्या मनाने सोडवायचे. उद्याच्या पिरियडमध्ये मी याचे आन्सर्स सांगेल आणि नंतर आपण पुढचा पार्ट बघणार आहे. तर आज आपण इथेच थांबू.